वाले पॅकेट्स नाचोसचे, त्याचबरोबर चटपटा. आता मी पहिल्यांदा बारीक कापून कांदा घेतलेला आहे, जो मी नाचोस आणि चटपटावर टाकलेला आहे. एका बाउलमध्ये मी पहिले नाचोस काढून घेतले होते. त्यावर आता कांदा मी सगळीकडे स्प्रेड करून घेतला आहे. आता ऑरेगॅनो पावडर मी पूर्ण स्नॅक्सवर स्प्रिंकल करणार आहे. त्यानंतर आता मी घेणार आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स मी माझ्या स्नॅक्सवर सगळे स्प्रिंकल केलेत, चवीनुसार घ्यावे. त्याचबरोबर अमूलची चीज घेतलेली आहे, जे मी आता नाचोसवर टाकून घेणार आहे, सर्वीकडे किसून घेणार आहे. आपले स्नॅक्स रेडी झालेले आहे. पाहूनच ते इतकं टेम्पटिंग दिसते. मलाही माहिती आहे, तुम्हालाही तोंडाला आता पाणी सुटलं असेल.